नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं द बेस्ट इंग्लिश ग्रामर मध्ये. चला, तुम्ही म्हणा सर काय नवीन नवीन घेऊन येतात दररोज. कालचा जो चॅप्टर बघितला असाल, सांगायची सवय लागली मला, वर लिंक दिलेली बघून घ्या. काल आपण शिकलो होतो जरण. कालचा चॅप्टर का सांगतो, कारण येणाऱ्या तुम्हाला पहिल्याच दिवशी सांगितले की जोही चॅप्टर आपण आज शिकतोय त्याचा येणाऱ्या चॅप्टरशी संबंध आहेच. लक्षामध्ये वरती बघून घ्यायचं, वर लिंक चालू असतायचं की आपण मागचे काय काय व्हिडिओ शिकलेलो. कारण काही काही कसे असतात अचानक, आता यात बरेच जण असं असेल की आजच हा व्हिडिओ बघतात. लक्षात घ्या, त्यासाठी पुन्हा सांगतो की मागचे पण व्हिडिओ वेळ करून घ्या. चला, आज आपण शिकतोय मित्रांनो इन्फिनिटिव्ह. आता काय इन्फिनिटिव्ह काय प्रकार आहे आपण सांगितलं तुम्हाला. यस प्लस व्ही प्लस ओ. यस आपला शिकून झाला, वरती लिंक आहे बघून घ्या. ओके, व्ही शिकून झाला, परंतु या व्ही मध्येच आपण अजून खेळतोय. V1, V2, V3, V4 समजला, प्रेझेंट पार्टिसिपल समजलं, पास्ट पार्टिसिपल समजलं, काल जरण पण शिकलो आपण, बरोबर. मग आता हे इन्फिनिटिव्ह पण त्यातलाच एक प्रकार आहे मित्रांनो. इन्फिनिटिव्ह कशाला म्हणायचं सर्वात पहिले लक्षात घ्या. क्रियापदाचं जे पहिलं रूप आहे, लक्षात घ्या, क्रियापदाचं पहिलं रूप समजा रीड. क्रियापदाच्या पहिल्या रूपाला जेव्हा टू जोडला जातो, लक्षात घ्या, काय तयार झालं, टू रीड, बरोबर. याला इन्फिनिटिव्ह म्हटलं जातं. ऍक्च्युअली हे मूळ क्रियापद, लक्षात घ्या कधी पण. मग याचा उपयोग वाक्य रचनेमध्ये कसा करायचा त्याच्यासाठी इन्फिनिटिव्ह शोधायला शिकतोय आपण. जसं आपण जरण शिकलो कालचं, परत बघून घ्या. जसं जरण शिकलो अगदी त्याच पद्धतीने इथं उदाहरण दिलंय तुमच्या समोर बघा. आय वॉन्ट टू रीड अ नॉवेल. वाक्य बघा, कुठं अंडरलाईन करतोय ते पण बघा. ओके, टू रीड कुठं आलं. ओके, सूत्र बघा आपलं काय, यस प्लस व्ही प्लस ओ. चला, यातला यस काय बाबा, आय. व्ही काय बाबा, वॉन्ट. आता काय राहिलं, टू रीड. याचा इथं काय म्हणून वापर झालाय, ऑब्जेक्ट. मग इन्फिनिटिव्हचा वापर काय म्हणतो, जसं जेरण जसं काल शिकलोय आपण, अगदी त्याच पद्धतीने वाक्यातील काय काय आलायचं लक्षात घ्या, सुधारायचंय, बघायचंय. जसं जेरण आठवा थोडंसं ऑब्जेक्ट म्हणून. ओके, ते विल वांट टू रीड अ नॉवेल. काय म्हणाला, परत एकदा वाक्याचा ऑब्जेक्ट म्हणून. ओके, लक्षात घ्या. मग ऑब्जेक्ट म्हणून त्याचा वापर होतो. खाली परत दुसरं वाक्य दिलेलं आहे मी, टू मेक टॉयज इज नो चाइल्ड्स प्ले. वाक्य तुम्ही शोधा, मी का सांगतोय, मी फक्त अंडरलाईन करून ठेवतो तुम्हाला समजण्यासाठी की इन्फिनिटिव्ह कुठे कुठे वापरलं जातं. एक म्हणजे वाक्याचा इथं काय झाला, कर्ता झाला, इथं कर्म झाला, म्हणजे वाक्याचा कर्ता कर्म म्हणून याचा वापर केला जातो. लक्षात घ्या, वाक्याचा अर्थ होतो ना, टू मेक टॉयज म्हणजे काय, टॉय म्हणजे खेळणे बनवणे. बरं, चला काय, इज नो चाइल्ड्स प्ले, हा काय मुलांचा खेळ नाही. वाक्य समजून घ्यायचं. आय वॉन्ट टू रीड, काय मला कादंबरी वाचायची वाटते मला, बरोबर की नाही. लक्षात घ्या, यावरून तुम्हाला समजून घ्यायचं की इन्फिनिटिव्ह कसा वापरायचा. अगदी जरण सारखंच, कालच आपण शिकलो जरण, अगदी त्याच पद्धतीने. जसं जरण कर्ता कर्म म्हणून वापरतात, अगदी त्याच पद्धतीने याचा देखील वापर केला जातो. मित्रांनो, एवढा ऍक्च्युअली खूप बारकाईने आपण चाललोय, पण त्याची गरज पण आहे. कारण काय माहितीये का, जसं आता आपण शिकलो जरण शिकलो, प्रेझेंट पार्ट शिकलो, पास्ट पार्टिसिपल शिकलो, इन्फिनिटिव्ह शिकलो. जे जे आता कुठं परीक्षा देत असेल बघा, त्यांना निश्चित असे प्रश्न येत असतील की जरणचं इन्फिनिटिव्ह करा, इन्फिनिटिव्ह वापरा, जरण वापरा, यूज जरण, हे प्रश्न येत असतात ग्रामरमध्ये आणि ते सोडवता यावे माणसाला. अगदी त्यासाठी हा प्रकार आहे. एकदम सोपं आहे की जेव्हा तुम्हाला स्विमिंग शब्द आलेला असेल तर तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता वाक्यामध्ये स्विमिंग शब्द आलेला आहे केव्हा, स्विमिंग इज माय हॉबी. वाक्य स्विमिंग इज माय हॉबी. काय बाबांनो, स्विमिंग इथं काय म्हणून वापरलाय, प्रेझेंट पार्टिसिपल म्हणून वापरलाय की जरण म्हणून वापरलाय, जरण म्हणून, बरोबर. कारण स्विमिंग सुरुवातीला वाक्याच्या इज सूत्रात टाकून पाहिजे, यस प्लस व्ही. स्विमिंग काय झाला, तिला सब्जेक्ट कर्ता म्हणून वापरलाय प्रेझेंट पार्टिसिपल म्हणून, त्याला काय म्हणायचं, जरण, बरोबर. मग तुम्हाला सांगितलं आता मग काय, टू स्विम. लक्षात घ्या, इन्फिनिटिव्ह टू स्विम, फोल्ड. बदलायचंय याचे इन्फिनिटिव्हचं जरण आणि जरणचं इन्फिनिटिव्ह कसं करायचं हे तुम्हाला दोघांचा अर्थ समजल्याशिवाय येणार नाही. म्हणून आपण हा प्रत्येक चॅप्टर स्वतंत्र शिकलेलो आहे मित्रांनो. आज खऱ्या अर्थाने मी सांगतो, मला यस प्लस व्ही प्लस ओ माझं पूर्ण झालं शिकून, खरं सांगतो आज. कारण काय झालं, सब्जेक्ट एका दिवसात आपण शिकलो, वरती लिंक चालू आहे बघा, की सब्जेक्ट आपण एका दिवसात शिकलो की पर्सनल प्रोनाउन्स एकूण 8 करते आहे. फक्त भरपला आपल्याला जवळजवळ मला वाटतं हा 1 2 3 4 6वा चॅप्टर असेल.
वर्ब आपण समजून घेतोय. पहिल्या चॅप्टर मध्ये आपण बघितलं V1 V2 V3 V4 समजून घेतलं. खातो, खाल्ला. आठवा, ज्यांनी बघितलं त्यांना लगेच आपण खातो, खाल्ला, खाल्लेला, खात. या पद्धतीचा आपण पहिला चॅप्टर शिकलो. दुसरा चॅप्टर काय शिकलो आपण की पास्ट पार्टिसिपल. पास्ट पार्टिसिपल काय V3 ला ईडी प्रत्यय लागला किंवा डी प्रत्यय लागला. त्यात रेग्युलर इरेग्युलर वर्ब बरोबर. त्यानंतर तिसरा प्रेझेंट पार्टिसिपल. मग क्रियापदाच्या पहिल्या रूपाला आयएनजी प्रत्यय लावल्यावर प्रेझेंट पार्टिसिपल तयार होतो. त्याचा ते स्पेलिंग मिस होणे म्हणून आपण ते छोटे छोटे सूत्र पण बघितले की कुठं लावायचं, काय लावायचं, आयएनजी लावताना कोणत्या अक्षराचं द्वित्व करावं, ते आपण तिसरा चॅप्टर बघितलं. त्याच्यानंतर आपण काल बघितलं होतं जरण, की प्रेझेंट पार्टिसिपलच असतं परंतु त्याचा जेव्हा वाक्यात ना म्हणून वापर होतो तेव्हा त्याला काय म्हटलं जातं, जरण म्हटलं जातं. आणि अगदी तसंच आजचं इन्फिनिटिव्ह शिकलो आपण की क्रियापदाच्या पहिल्या रूपाला टू प्रत्यय जोडला की टू रीड, टू लाईक, हे जे शब्द तयार होतात, हे जे वर्ब तयार होतात लक्षामध्ये, यांना इन्फिनिटिव्ह म्हणतात. त्याचाही सेम जरण सारखाच वाक्यातील कर्ता कर्म अशा पद्धतीने वापर होतो. मित्रांनो, आता आपण खूप सारं पुढे आलोय परंतु पुन्हा सांगतो की ज्यांना खरोखर इंग्रजी शिकायचे त्यांनी द बेस्ट इंग्लिश ग्रामर मधील प्रत्येक व्हिडिओ बघा आणि प्रत्येक व्हिडिओ बघून जर तुम्हाला इंग्रजी नाही समजलं नक्कीच तुम्ही मला दोष द्या. तसं होऊच शकत नाही, कारण जो प्रत्येक व्हिडिओ बघणार आहे त्याला इंग्रजी येणारच आहे. पुन्हा सांगतो, अजूनही माझ्याला सबस्क्राईब केला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मग तेच आपलं ज्याला खरोखर शिकायचं आहे त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. थँक्स अ लॉट.